वेलकम बॅक टू पार्ट 2. जसं तुम्हाला काल सांगितलं होतं की येस आज फायनली दिस इज पार्ट 2. आणि कालचा जो व्हिडिओ होता जे मुंबई टू आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटी जो आम्ही ट्रॅव्हल केलेला मोटो व्लॉग केलेला ते तुम्हाला दाखवलं असेल. जर तुम्ही नाही बघितलं असेल तर प्लीज इकडे आय बटनमध्ये टाकतोय, आय बटनमध्ये जाऊन नक्कीच बघा. खूप इंटरेस्टिंग होतं आणि खूप मजा मस्ती चांगले चांगले ठिकाणी आम्ही थांबले वगैरे होतो. आणि येस आम्ही सेफली इथपर्यंत पोचलो. तर मित्रांनो खूप सारी लाईनअप होते आमच्याकडे, कमीत कमी आम्ही 15 बाईक्स होते आणि सगळे एक्सपिरियन्स रायडर्स होते. आणि मी ज्या ग्रुपमधून हे जो ग्रुप होता ज्या ट्रॅव्हल केलेलं त्याचं नाव द क्वेस्ट आहे. आणि फर्स्ट टाईम मी ट्रॅव्हल केलेलं मला असं थोडंसं स्कॅप्टिकल होतं की जाऊ की नको जाऊ, बट येस फायनली मी त्यांच्याबरोबर गेलो आणि आय एन्जॉयड इट. तर आता हा दुसरा दिवस आहे, दिस इज डे 2. आणि जसं मी सांगितलं होतं ऑलरेडी की आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी. त्याच्या आजूबाजूला काय आहे, गार्डन आहे, बोलतात ना की तिकडे एक आपलं लाईट शो वगैरे पण आहे, ते संध्याकाळी होणार आहेत. आता बेसिकली कसं आहे, इकडे तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता, स्लॉट वाईज आहेत. सो आम्ही 2 ते 4चं टायमिंग घेतलेलं आहे, म्हणजे त्या टायमाला असं ऊन वगैरे पण नसणार आणि आपण प्रॉपरली तिकडे एक्सप्लोर करू शकतो. तर मित्रांनो मी आता थोडंसं जसं तुम्ही बघितलं असेल या ब्लॉगचं स्टार्टिंगला, तर मी ज्या रिसॉर्टमध्ये राहतो आहे त्या रिसॉर्ट ॲक्च्युली मला नाव पूर्ण म्हणजे बरोबर प्रोनाऊन्स करायला येत नाही, वांगडू करून काहीतरी नाव आहे. तर ते रिसॉर्टमध्ये आम्ही आलेलो आहे आणि चांगलं रिसॉर्ट आहे, ब्युटिफुल प्रॉपर्टी त्या लोकांनी चांगली मेंटेन केलेली आहे, सर्विस पण चांगली आहे इकडची. तर ते पण तुम्ही बघितलंच असेल. आणि आता आता आम्ही बस्ट रेडी झालेलो ऑलमोस्ट सगळे. हे लोक पण आता गेलेले एक चांगल्या इकडे साईट सीन होता जे मी गेलो नाही आणि मला खूप कंटाळा आलेला, मी झोपलेलो जरा. तर हे लोक जाऊन आले, तर ते पण त्यांच्याकडून बघतो, मी विचारतो कसं होतं एक्सपिरियन्स. आणि जर नेक्स्ट टाईम मी आलो तर डेफिनेटली मी ते पण ट्राय करेन. तर मित्रांनो जर तुम्ही माझ्या चॅनलवरती ब्लॉगवरती नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, कारण माझ्या या चॅनलवरती मी असे सगळे ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स आणि नवीन नवीन प्लेसेस एक्सप्लोअर करतो. तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण नक्कीच दाबा. तर मित्रांनो ते काम करूया, सगळे आता रेडी होत आहेत. आपण रेडी झालेलो आहे, बोललो चला पहिले आपण आपला ब्लॉग स्टार्ट ओपन करूया. आणि येस ते लोक आता फटाफट नाश्ता करू आणि आपण इकडनं डायरेक्टली निघूया आणि तुम्हाला आपण डायरेक्टली बाईकवर भेटतो. तर मित्रांनो जसं तुम्हाला सांगितलेलं की मी ही राईड आपल्या एका ग्रुपबरोबर केली आहे. त्या ग्रुपचं नाव द क्वेस्ट आहे आणि आपल्याबरोबर त्यांचे फाउंडर आहेत, तर प्रथमेश आणि अभय. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं की हे असेच चांगले चांगले मोठे मोठे राईड्स ऑर्गनाईज करतात. आणि मला तर म्हणजे तुम्ही बघितलं असेल की खूप चांगला एक्सपिरियन्स आलेला आहे. आणि आता तर जसं तुम्हाला सांगितलं की आता हा सेकंड डे आहे आणि आपण चाललेलो स्टॅच्यू ऑफ युनिटीला. तर त्याच्या पहिले विचार केला की चला त्यांच्याशी तुम्हाला भेटतो आणि त्यांचं जे ॲक्च्युअलमध्ये ऑर्गनायझेशन या ग्रुपचा जे ते लोकांनी केलेलं आहे कंपनीचा, त्याचा मोटिव्ह काय आहे आणि याचा पुढचा फ्युचर काय. तर आता मी त्यांना सांगतो की तुम्ही जरा सांगा. सो क्वेस्ट इंडिया बेसिकली फार पॅशनेट लोकांनी बनवलेली आहे, विच इज अभय, मी अँड वी हॅव वन मोर फ्रेंड मनीष. अँड वी बीन रायडिंग, आम्ही एकत्र जवळजवळ 15-16 वर्षापासून राईड करतो एकत्र. पहिली राईड एकत्र केली जी लॉंग राईड होती ऑफकोर्स, विच वॉज फ्रॉम मुंबई टू गोवा. अँड आफ्टर दॅट वी हॅव नॉट लुक बॅक अँड वी जस्ट लव्ह रायडिंग. आणि त्यातनंच आम्ही विचार केला की वाय नॉट प्रमोट, दिस इज अ व्हेरी गुड ॲडव्हेंचर स्पोर्ट अँड वाय नॉट प्रमोट इट. सो वी स्टार्टेड द क्वेस्ट. अँड द क्वेस्ट बेसिकली मोटिव्ह आहे की नॉट जस्ट प्रमोट बायकिंग बट ऑल्सो प्रमोट अन ॲडव्हेंचर स्पोर्ट. सो वी सपोर्ट वेन एवर वी गो फॉर अ राईड. आम्ही जेव्हाही राईडसाठी जातो आम्ही बेसिकली प्रयत्न करतो की काहीतरी ॲडव्हेंचर स्पोर्ट लोकांना इंट्रोड्यूस करावा किंवा त्यांना एक्सपिरियन्स करवावा. सो हे नेहमी ते आहे अँड दॅट इज वॉट द होल क्वेस्ट इज ऑल अबाउट. सो क्वेस्ट इंडियामध्ये आमचा मेन मोटिव्ह आहे प्रमोट बायकिंग, ऑफकोर्स tell people how to do riding safely, long distance touring safely, and also promote adventure. राईट तुम्हाला जसं सांगितलं आहे मी की लडाखसाठी आम्ही प्लॅनिंग करतो आहे आणि त्यासाठी आम्ही जे रायडर्स आहेत, सो ज्यांना खरंच पॅशनेट आहेत रायडिंगबद्दल त्यांना अप्रोच करतो आहे की तुम्ही येऊ शकता म्हणून. सो बघूया आता पुढे, होप फॉर द बेस्ट. आम्ही काय काय राईड ऑर्गनाईज करतो आहे. Sardar Sarovar Dam. Welcome to the tallest. Sir, yes मित्रांनो, वेलकम टू सरदार वल्लभभाई स्टॅच्यू, सरदार सरोवर डॅम. तर 14 किलोमीटर आहे इकडनं, जसं तुम्हाला मी सांगत होतो. आता रस्ता एकदम सरळ आहे आणि जिकडनं आपल्याला ते स्टॅच्यू दिसणार आहे मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे इकडनं. येस.
काउंटर आहे. सो इकडनं आपल्याला तिकीट घ्यायचे ते थांबलेच ऑलरेडी इकडे तिकीट घ्यायला. सो ऑलरेडी आम्ही तिकीट ऑनलाईन घेतलेली आहे. बस इकडनं आय थिंक प्रिंट घ्यायचं आहे ना. अच्छा एकाचे तिकीट राहिलेले सॉरी. आता आमदा ऑलरेडी आम्ही ऑनलाईन बुकिंग केलेली बट एका छोट्याची याची राहिलेली आहे तिकीट तर तीच आपण तिकीट घेतो इकडनं. इकडनंच आपलं जे पब्लिक ट्रान्सपोर्ट जे आहे यांची लोकल सो दॅट इज अ बस फॉर दॅम. तर ते बसनीच आपण आता जाणार आहे. सो दिस इज द मेन ये आणि आपले को रायडर्स. नाही ब्रो आम्ही हा तू पण आहेस सगळेच प्रो आहेत. बोल बोल परत बोला. आय हॅव टू से खूप मेहनत घेतो मी पण व्लॉगिंग एकदा दोनदा केलेलं आहे. हां डेडिकेशन आणि प्रत्येक वेळेस शॉट घेणं कॅमेरा ठेवणं गाडी परत बाहेर काढायची परत आत टाकायची. सो ज्यांनी यूट्यूब केलेलं तो तर सबस्क्राईब करणारच त्याच्या चॅनलला पण तुम्हाला फक्त फ्रीमध्येच करायचं आहे. करून टाका भाई माझ्या सबस्क्रायबर. बाबा पैसे दिलेत नाही ना त्यांनी सर्व सांगितलं मनापासून सांगितलेलं त्यांनी. गुगल पेचं देतो तुला. हा ठीक आहे चालेल तुम्हाला नंतर करून टाका. तर सगळे आता लाईनीमध्ये बघा मस्त उभे आहेत. तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे. हे गेट आहे इकडे मेन एंट्रन्सचा गेट आहे आणि जसं तुम्ही मागे बघू शकता तर ये स्टॅच्यू बघायसाठी आपण एवढा 400 किलोमीटरचा सफर आपला ट्रॅव्हल आपण हे केलेलं आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊ. ॲक्च्युली इकडे एक तुम्हाला अपडेट द्यायचं आहे की बॅग वगैरे आतमध्ये अलाउड नाही आहे. कॅमेराचं तर मी त्यांना विचारलेलं आहे तर कॅमेरा इज अलाउड आणि एक नॉर्मल पाऊच पण अलाउड आहे. पण जर तुमच्याकडे बॅग असेल तर तुम्ही बॅग प्लीज घेऊन येऊ नका इकडे. तर ते काम करूया फटाफट चला आतमध्ये एंट्री घेऊया आणि बघू आतमध्ये एक्सप्लोर करूया. सगळ्यात आता एंट्री आपण केलेली आहे आतमध्ये आणि हाच पॅसेज आहे. इकडनं आपण आतमध्ये म्युझियमला एंट्री करणार आहे. सो आता जोरात बोलू शकत नाही कारण आजूबाजूला पब्लिक पण आहे. येस वी आर जस्ट एंटरिंग इनसाईड म्युझियम आणि आता वरती पण एक चांगला व्ह्यू पॉईंट आहे तर तिकडनं पण आपण एक चांगला व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करूया. वेल सो आता अजून एक एंट्रन्स आहे म्युझियममध्ये जायला. तर तसं तुम्ही बघू शकता मागे ब्युटिफुल स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे सरदार पटेलचा स्टॅच्यू आहे मागे. एंट्री गेट आहे इकडनं. सो आता थांबलो आपले बस चेकिंग आहे ते तिकीट वगैरे चेक करत असतील. सो लेट्स सी लेट्स वेट. फायनली आता लास्ट जी एंट्री होती जी सिक्युरिटी चेक झाली ती आता आपली झालेली आहे आणि आता आपण इकडनं एंट्री करणार आहे इकडे लेफ्ट साईड साईडनी आणि सर्व आपण वरती जाणार आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला आतापर्यंत जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला प्लीज एंडपर्यंत नक्कीच बघा कारण मी आतमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. सो फायनली मला सबस्क्रायबर भेटलेत माझे गुजराती सबस्क्रायबर आहेत. तर हर्ष पटेल तर ते लोकांनी आता जस्ट सबस्क्राईब केलं चॅनलला आणि बोलत होतं की व्हिडिओमध्ये पण यायचं आहे. तर व्हिडिओ देखना मेरा जरूर. ठीक आहे थँक्यू. आपण ना आतमध्ये आलेलो आहे. आता मास्क मी काढणार नाही कारण आजूबाजूला क्राऊड आहे आणि सगळे बोलत होते मास्क घालायला. तर मी आता मास्क घालत नाही आहे बट आय थिंक होप माझा आवाज क्लिअरली येणार. मी जोरात बोलतो. तर दिस इज द म्युझियम बेसिकली.
तर आता हा म्युझियम आहे पुरा प्रॉपरली, त्यांचा म्युझियम, त्याच्या बारेमध्ये त्यांची स्टोरी वगैरे जे काय आहे ते इकडे भेटणार आहे तुम्हाला बघायला. सो आय गिव्ह यू अ गुड सिनेमॅटिक शॉट्स इकडचे. तर बघू आता असं आहे. सो फायनली आता ॲक्च्युली आम्ही थांबलेलो आहे. लाईन आहे, लिफ्टसाठी लाईन आहे. तर जे आम्ही टाईम स्लॉट घेतलेला होता दॅट इज 2 to 4, तर ते ह्या लिफ्टसाठी आहे. बाकी गोष्ट तुम्ही अशी पण फिरू शकता, त्यात काय इश्यू नाही आहे. आय थिंक दॅट इज अ नॉर्मल लाईन, ती वाली नॉर्मल लाईन मला माहिती नाही एक्झॅक्टली. आणि त्यात 2 ऑप्शन होते, एक एक्सप्रेस आणि एक नॉर्मल होता. तर आम्ही आता एक्सप्रेस घेतलेली आहे. डिफरन्स काय दोघांमध्ये ते तुम्हाला नक्कीच सांगेन मी आता याच्या पुढे कोणाला तरी विचारून. तर एक्सप्रेस आणि नॉर्मल लाईन पण आहे तिकडे. सो फायनली आपण आता वरती आलेलो आहे. हे ॲक्च्युली खूप मोठ्या हाईटवर आहे. तुम्हाला मी दाखवणार आता एक शॉट घेतलेला आहे चांगलावाला. तर तुम्हाला त्यानंतर ते शॉट मला दाखवणार आहे. व्ह्यू मस्त आहे, वरती त्यांचा फेस आहे आणि ब्युटिफुल नर्मदा रिव्हर आहे. सो यू कॅन सी. वेल सर, फायनली ह्या सिरीजची आता आपण एंडमध्ये आलेलो आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मी खूप सारा प्रयत्न केलेला आहे या स्टॅच्यू ऑफ युनिटी जे सरदार पटेल आहे त्यांचा स्टॅच्यू दाखवायची. ॲक्च्युली खूप यूज आहे, मी बघितलं आहे. इनफॅक्ट आजूबाजूचा लोकॅलिटी पण आम्ही बघितली आहे, ते तुम्हाला इकडे दाखवली पण आहे. खूप सारे सिनेमॅटिक शॉट्स पण मी घेतलेले आहेत. जर तुम्हाला ते सिनेमॅटिक शॉट्स आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. ही सिरीज जर तुम्हाला आवडली असेल, मुंबई टू स्टॅच्यू ऑफ युनिटी जे आम्ही काल राईड केलेला आणि आज हा पूर्ण एक्सप्लोर केलेला स्टॅच्यू ऑफ युनिटी, जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण माझ्या चॅनलवरती असेच नेहमी ट्रॅव्हल आणि फन फूड अनलिमिटेड असणारच आहे. तर मित्रांनो, आता एक काम करूया, पुन्हा अशा एका चांगल्या ब्लॉगमध्ये आणि असेच एक चांगले लोकेशन तुझ्यासमोर मी घेऊन येणार. टिल देन सायनिंग ऑफ. जय हिंद.